कांग्रेस के नेता बाला साहेब थोरात ने गट नेता पद से राजीनामा दिया है। इस घटना के बाद अटकलें ये लगाई जा रही थी कि उनको भाजपा से ऑफर है, मगर भाजपा के प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुले ने बात का खंडन करते हुए कहा कि भाजपा की ओर से ऐसा कोई भी ऑफर नहीं दिया गया है। या नाराजीवर मी भेट घेणे काही योग्य नाही आहे। त्यांचा तो दोन पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे, त्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे, त्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न असल्यामुळे आणि बाळासाहेबांची नाराजी कोणत्या मुद्द्यावर आहे हे मला माहिती नाही आहे। त्यांना मी काल वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरता फोनही केला होता, पण त्यांचा फोन बंद होता। खरं तर माध्यमातून मी त्यांना शुभेच्छा दिल्या आहे। खरं तर ते कुठल्या गोष्टी नाराज आहे, काय त्यांची परिस्थिती आहे हे तर नाना पटोलेजीला माहीत आहे। त्यामुळं आम्ही त्यांना कुठलाही ऑफर दिली नाही आहे, त्यांना कुठलाही त्यांनी कधी आमच्याकडे अप्रोच केला नाही आहे। त्यांनी आयुष्याचं 40-45 वर्ष काँग्रेस पक्ष वाढवण्याकरता या देशामध्ये राज्यामध्ये खूप मोठी मदत केली आहे। मला या गोष्टीचा वाईट वाटतं की बाळासाहेबांसारखे नेते ज्यांनी महाराष्ट्राच्या विधानमंडळात 9 वेळा निवडून आले, पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्रामध्ये कोऑपरेटिव्ह सेक्टरचं एवढं मोठं जाळं विणलं आणि अशा व्यक्तीला पक्षामध्ये नाराज व्हावं लागतं हे त्यांच्याकरता चिंतेची बाब आहे। खरं तर भाजपमध्ये जर असं असतं तर आम्ही निश्चितपणे नेहमीच माझा प्रश्न असतो, देवेंद्रजी असो मी असो किंवा आमचे नेते असतात महाराष्ट्राचे, जेव्हा जेव्हा आमचा कार्यकर्ता नाराज झाला तेव्हा तेव्हा आम्ही तातडीने त्याची दखल घेत असतो आणि आमच्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी त्याची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न करत असतो।